नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? बाळांनो, मी आज आहे ना तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर ना, मी आज तुम्हाला आहे ना लहान मुलांना आंघोळ कशी घालायची, त्याची मालिश कशी करायची ती दाखवणार आहे व्हिडिओ मध्ये. तर हे व्हिडिओ आहे ना खूप मोठा आहे ना, तर मी दोन भागात बनवलेला आहे. पहिल्या भागामध्ये आहे ना आपण पावटाळू कशी भरायची, मालिश कशी करायची. दुसऱ्या भागात पाहणार आहे तर आंघोळ कशी घालायची. बाळांनो, मी आहे ना दुसऱ्याच्या मदतीने हे व्हिडिओ बनवून घेतला आहे. माझं वय जास्त आहे ना, मग माझ्या हाताला थरथर का कधी असं वाटत बाळा हातातून पडन. बघा, बाळा आपलं झोपतून उठलेलं आहे, बघा कसं टुकटुक बघतय. ह्या वाटीमध्ये आहे ना मी खोबऱ्याचं तेल कोमट गरम करून घेतलंय. सकाळचे 12 वाजले आणि बाहेर ऊन पण चांगलं पडलंय. बाळाला ना एवढ्या सकाळी आंघोळ नाही घालायची, नाही तर त्याला थंडी वाजन सर्दी होईल. म्हणून चांगलं ऊन पड ना 11-12 वाजता निवांत आंघोळ घालायची. मालिश करण्यासाठी ना बाळाला पाळण्यातून मांडीवर घेतलंय. मांडीवर आहे ना एक सुती कपडा घेतलाय, त्याला बाळात म्हणते. तेलाचे असे टिपके पडू नये म्हणून असं मांडीवर बाळात घ्यायचं. मग त्या बाळाच्या अंगातले कपडे काढू. बाळासाठी आहे ना सेपरेट वाटी करायची आणि जेवढं लागेल ना तेवढं कोमट गरम तेल करायचं. जेवढं लागेल ना बाळाला तेल मालिशला तेवढंच घ्यायचं आणि उरलं ना तर ती दुसऱ्या दिवशी नाही वापरायचं. ही वाटी बघा सारखं तेल गरम करतो ना म्हणून काळी पाडलेली आहे. बाळांनो, आपल्याकडे आहे ना काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला पण आहे, सोलापुरी कुरकुरी शेंगदाणा चटणी पण आहे, तरीची लाल मिरची पावडर पण आहे. खास तुमच्यासाठी ना बाळांनो आपण दसऱ्याला 3 नवीन मसाले पण आणले. तर पहिला आहे ना गोडा मसाला आणि दुसरा मटन मसाला आणि तिसरा आहे ना चिकन मसाला. आपले मसाले आहेत ना शुद्ध शाकाहारी मसाले आहेत आणि आपले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बाळांनो, तुम्हाला माझे मसाले घ्यायचे असले ना तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फोन करा किंवा मेसेज करा, मग तुम्हाला आहे ना घरपोच मसाले मिळून जाते. आपण आहे ना खेड्यापाड्यात शहरात आणि पूर्ण भारतात मसाले पाठवतो. एवढंच नाही बाळांनो, आपण भारताच्या बाहेर सुद्धा मसाले पाठवतो. मसाल्याच्या किमतीसाठी आहे ना व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आहे ना साऱ्या किमती मिळून जाते. तेलात बोट पडून आहे ना बाळाच्या आधी तळ पायाला तळ हाताला लावायचं. अंगळ्याला आहे ना असं तेल चोळायचं. बाळाच्या मानखाली घालायचा. लहान बाळ आहे, बाळाची मान नाजूक असते, कधी पण उचलताना ना एक बाळाच्या मानखाली आपला हात ठेवायचा, त्यामुळे ना मग मान नाही आवटळत. मग हलक्या हाताने बाळाच्या पोटाला असं तेल चोळून मालिश करायची. आता बाळाची टाळू भरू. आता बाळाच्या डोक्याला जो खड्डा असतो ना त्याला टाळू म्हणते. त्याच्यावर तुम्ही असे बोट धरले ना मग त्या बाळाची टाळू अशी उडताना आपल्याला जाणवती. आणि टाळूवर आहे ना चांगलं भरपूर तेल वाटायचं. मग पा अशी टाळू भरायची आणि चांगलं टाळूला असं बोटानी तेल जिरवायचं. जेवढं बाळाच्या टाळूवर आहे ना जेवढं तेल जिरण ना तेवढी ओतून असं टाळू भरायची, चांगलं भरायची. मग 5 मिनिट भरायची अशी हळूहळू टाळू. आणि जसं जसं बाळ मोठं होतं ना तस तसं एक खड्डा आहे ना ते भरून जातो. कमी तर कमी 1 वर्षापर्यंत बाळाची टाळू भरायची. तुम्हाला आहे ना एक गंमत सांगते, एखाद्याचं काही काम झालं नाही ना तर काही लोक म्हणतात तुझ्या आईने तुझी टाळू भरली होती का नव्हती.
आता याच कारण नाही माहिती मला, पण असे म्हणते पूर्वी आहे ना, पूर्वी असा रिवाज होता की आपली बाई बाळाला घेऊन जर दुसऱ्याच्या घरी गेली ना तर दुसरी बाई त्याच्या त्या बाळाच्या टाळवर तेल वाटायची. पहिले लोक म्हणायचे का बाळाच्या टाळवर असं तेल वतलं ना मग या बाळाला अडाअडचण येत नाही मोठ झाल्या. पण आता ही जुनी परत आहे ना, बुडत चालली बाळांनो. बाळांनो तुमच्या पण काही लहान आठवणी असल्या लहानपणीच्या मला आहे ना नक्की सांगा, मला लय आवडन ऐकायला. बारी मालिश करून देत आहे आता बाळाला आहे ना, हळूहळू दोन्ही पायावर घ्यायचं मग त्याच्या गळ्याखाली पोटाला चांगली मालिश करायची, दोन्ही हात पण चोळायचे, कपाळ बी चोळायचं, मग दोन्ही पाय पण चोळून घ्यायचे. अशी तेलाने मालिश केली ना मग बाळाची आहे ना उंची वाढती, वजन वाढत. हळू फिरून आपल्या बाजूनी घ्यायचं, मग अशी तोंडाची मालिश करायची, कपाळ भोवया चोळायच्या, नाकाच्या आहेत ना नागपुडे आत दाबायच्या, नंतर आहेत ना ह्याचे गाळ चोपायचे आणि हटावर हलक्या हाताने असं चोळायचं, नाकाचा शेडा चांगला चोळायचा मग नाक वाढत चांगलं सरळ होत. असं केलं ना मग बाळाचा ना चेहरा पण शेप मध्ये येतो आणि कपाळ बी लय बाहेर येत नाही, गाल लोंबत नाही, दात पण बाहेर येत नाही, बाळाचा चेहरा पण सुंदर दिसतो मोठा झाल्यावर. म्हणून अशी मालिश करायची. नंतर आहे ना दोन्ही हात जुळवायचे, दोन्ही असे पाय जुळून एक हात एक पाय अशी मालिश करायची. नंतर आहे ना हळूच बाळाला पालथं झोपायचं. आता ही बाळात आहे ना आपण काढून घेऊ मग बाळाला आहे ना व्यवस्थित श्वास घेता येईल. नंतर बाळाचा आहे ना डोक्याचा मागचा भाग आणि मान, नंतर दोन्ही हात पाठीचा काना आणि हळूहळू त्याला चोळ आणि असे पाय पण चोळायचे. नंतर आहे ना मालिश करताना बाळाचा बुडाचा भाग आहे ना हलकासा दाबायचा, मग मोठा झाला ना बाहेर येत नाही, मग मालिश केल्यावर ना बाळाच्या शरीराची वाढ होती, हा मोठा झाला मग आकार येतो. आणि अशी चोळून चाळून मालिश केली ना आणि आंघोळ घातली का बाळ बुरकुनी झोपत. मालिश करून झाली ना बाळातच बाळाला धरायचं, पण आपले हात तेलकट असतात ना पण हातातून बाळ निष्ठूच येत. पहा बर बाळांनो कुठं लय अवघड आहे टाळू भरायला मालिश करायला. एकट्या घरी असल्या ना तर तुमच्या मदतीला कोणी नसलं तरी पण तुम्ही करू शकतात का नाही, आणि बाळ पण पा बर अजिबात रडत नाही, त्याला किती मज्जा वाटून राहिली. कसा वाटला आजीचा आजचा व्हिडिओ चला ना बाळांनो, चला बर आवडला असं तर पटपट लाईक करा आणि शेअर करा, माझ्या चॅनेलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला अजिबात विसरू नका बर का. तर दुसऱ्या भागामध्ये ना मी बाळाला आंघोळ कशी घालायची ती दाखवणार आहे, तुम्ही आहे ना ती नक्की पहा, हसा खेळा खूप खूप मजा करा. चला आता आपण भेटू दुसऱ्या भागात.